अण्णा अण्णा कोण घडे येईल मारता अण्णा नाही अरे चेडवाकडे गेलो. काय नाही गे काकी वायत माध्यकडे जाऊन येऊचा होता. काय झाला माग्या वाजलो काय? हे बाई अण्णा फुलली. हे बाई माग्या तो झील येता मुंबई तर त्या येताना ना वॉशिंग मशीन आणि फ्रीज घेऊन सांगायचा होता. अरे मलाच सांगतो मुंबईसून हाडू माझ्या जिलाक सांग. त्यात पैशात 3 वस्तू येतली 3 सगळा माहेर असतं माझी जिला. पण झील खोय माहेर ना बरोबर आहे. अरे खरात पाडव्याचे ऑफर लागले होय मंडळीनो. आणि हे जबरदस्त ऑफरी असत सावंतवाडीतल्या विठ्ठल मंदिर समोर असलेल्या म्युझिक कॉर्नर मध्ये. चला तर तुमका सगळे ऑफरी सांगते. तुमका ह्यांच्याकडे 19,990 रुपयाच्या 32 इंच LED टीव्ही वरती वॉशिंग मशीन फ्री मिळतली. 3 वर्षाची वॉरंटी आणि फ्री इन्स्टॉलेशन सुद्धा करून मिळतला. आणि 27,990 रुपयाची 43 इंच LED टीव्ही जर घेतल्या तर तुमका फ्री वॉशिंग मशीन, 3 वर्षाची वॉरंटी, 25 ते 30% डिस्काउंट आणि फ्री इन्स्टॉलेशन करून मिळतला. यापैकी कुठचंही फ्रीज किंवा वॉशिंग मशीनच्या खरेदीवरती 20% डिस्काउंट सहित आकर्षक मिक्सर किंवा टॉवर फॅन तुमका भेटवस्तू म्हणून मिळतो. मिक्सर, वॉटर प्युरिफायर, एअर फ्रायर या वस्तूंवरती तुमका इस्त्री किंवा नेकबँड मिळतला. तुम्ही खायचो पण एसी घ्या तुमका फ्री इन्स्टॉलेशन करून मिळतला. हैसर कसली पण खरेदी करा तुमका त्याच्यावरती एक भेटवस्तू फ्री मध्ये मिळतली. मंडळी हैसर एक्सचेंज ऑफर सुद्धा अवेलेबल असत. पैशाचं पण टेन्शन घेऊ नको कारण 0% व्याज दर आणि 0% डाऊन पेमेंट वरती बजाज फायनान्स उपलब्ध आहे. फ्रीज, वॉशिंग मशीन सारख्या मोठ्या वस्तूंवरती घरपोच फ्री डिलिव्हरी आहे. तर मंडळी या ऑफरची लास्ट डेट असा 31 मार्च. त्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट करा. धन्यवाद.